नमस्कार मंडळी, पावसाळा स्पेशल मी आज तुमच्यासाठी गरमागरम 3 प्रकारची भजी दाखवणार आहे। झटपट आणि चविष्ट अशी मी भजी तयार करणार आहे। तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। तर आता मी पहिली भजी जी बनवणार आहे म्हणजे सगळ्या भज्यांचं मी आधी पीठ तयार करून घेणार आहे, म्हणजे फटाफट आपल्याला ते गरमागरम भज्या काढायला झटपट तयार होतात आपल्या भज्या। तर बटाटे मी चांगले कापून ठेवलेत आणि पाण्यामध्ये ठेवायचे, नाही तर काळे पडू शकतात। तर आता आपण याचं बॅटर तयार करून घेऊया। तर 1.5 कप मी घेतलेला आहे बेसन, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स घ्यायचा आहे, आता कोथिंबीर घालायची आहे थोडीशी, आलं लसूणची पेस्ट 1 छोटा चमचा घालायचा आहे, हळद घालायचा अर्धा चमचा, 1 चमचा ओवा घालायचा आहे आणि आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता आपण हे मिक्स करून घेतलं, आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। तर पाणी पहिलं ते थोडं घालायचं आहे आणि लागलं तर आपण परत घालायचं आहे पाणी। तर आता हे पीठ किती पातळ पाहिजे ना तुम्हाला मी दाखवते। तर आता हे थोडंसं तर मी अजून पाणी याच्यात घालणार आहे आणि बघायचं किती अजून जर लागत असेल तर परत आपल्याला घालायचं आहे पाणी। तर मी तुम्हाला दाखवते। तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला पीठ पातळ पाहिजे, जास्तही पातळ नाही जास्तही घट्ट नाही। तर तुम्हाला हे बघा या पद्धतीत पाहिजे। आता आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे, तोपर्यंत आपण दुसरं पण पीठ तयार करून घेईपर्यंत हे पीठ चांगलं असं मिक्स होऊन जातं। आता आपल्याला दुसरी भजी जी करायची आहे कांदा भजी। तर कांदा भजीला मी जरासुद्धा पाणी वापरणार नाही, बिना पाण्याचा मी कांदा भजी करणार आहे। तर मी आधी पहिले कांदे बघा असे उभे चिरून घेतले, तर 3 कांदे घेतले मोठे, तर ते असे उभे चिरून घ्यायचे पातळ पातळ। आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे चांगलं हाताने चुरून घ्यायचं आहे। तर मीठ आणि कांदा जर मिक्स केला ना तर चांगलं असं पाणी सुटलं जातं त्याला थोडंफार, त्याच्यामुळे असं 2 मिनटं किंवा 1 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं आणि हाताने चुरायचं आहे। तर असं मी आता हे कांदा सगळा चुरून घेते। आता हा कांदा बरा सुटला पण आहे बघा, सुटसुटीत झालेला पण आहे आणि मस्त असं याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे। आता आपण याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, 1 छोटा चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, 1 चमचा ओवा घालायचा आहे। आता आपण याच्यामध्ये घालायचं 1 चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे याच्यामध्ये आणि हळद घालून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा छोटा जिरं घालायचं आहे। तर आता मी 1 चमचा याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे आणि लाल तिखट घालून झाल्यानंतर अर्धा चमचा म्हणजे पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आपल्याला। सगळं आता हे घालून झालेलं आहे। आता आपण याच्यात बेसन घालायचं आहे। तर बेसन आपल्याला आधी अर्धी वाटीभर घालायचं आहे, नंतर लागलं तर आपण घालायचं आहे, कारण याच्यात पाण्याचा वापर थोडासुद्धा करणार नाही आपण। तर आता हे मीठ मी मगाशीच घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ घालायचं नाही, वाटलं तर चव बघून घालायचं आहे। तर थोडंसं अजून मी पीठ याच्यात घालणार आहे। तर आता याच्यामध्ये थोडंसं मी अजून पीठ घातलेलं आहे आणि चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचेभर असं तेलाचं मोहन घातलेलं, म्हणजे तेल माझ्याकडे मी गरम करायला आधीच ठेवलेलं होतं भजीसाठी, तर त्यातलं मी 2 चमचे मी तेल घातलेलं गरम आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तर आता हे पण भजीचं हे बॅटर तयार आहे। आता हे साईडला ठेवूया। तिसऱ्या भजीचं आपण पीठ तयार करून घ्यायचं। तर ही आहे मिरची। तर ही मिरचीची भजी कशी करायची बघा, अशी लांबट अशी जाडसर मिरची असते, त्याची भजी ना तिखट कमी लागते आणि मुलंसुद्धा आवडीने खातील। आणि अशी साफ करून घ्यायची, गोल गोल कापायची आणि त्याचे बिया काढून टाकलेल्या आहेत मी आणि धुवून घेतलेल्या आहेत। आता पाव वाटीभर मी बेसन घेणार आहे। तर पाव वाटीभर मी बेसन घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी। तर पाणी आधी कमी घालायचं आहे, नंतर आपण परत वापरू शकतो। आता आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार, तर मीठ पण थोडंसं घाला, नंतर पाहिजे आपण चव बघून घालू शकतो। याच्यामध्ये थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा, तो हातावर चोळून घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे। तर याच्यात मसाला वगैरे काही घालायचं नाही, कारण मिरची थोडीशी तिखट असतेच, त्याच्यामुळे मसाला वगैरे काही घालायचं नाही। तर आता हे मी चांगलं मिक्स करून घेते। याच्यात थोडंसं अजून पाणी घालावं लागेल, तर अजून मी याच्यात थोडंसं पाणी घालून घेते, जास्त नाही घालायचं, थोडंच घालायचं आहे आणि ह्या पद्धतीत हे पीठ तयार करून आपल्याला घ्यायचं आहे। तर आता हे तिन्ही पीठ मी तयार करून घेतलेले आहे, म्हणजे तिन्ही बॅटर तयार आहे। तर आता मी पहिली भजी करून दाखवते तुम्हाला, बटाटा भजी। तर बटाटा भजीमध्ये हे बघा बटाटे पण आता झालेचं पाणी काढून घ्यायचं आपल्याला आणि हे बघा या पद्धतीचं बेसन झालं। तर आपण याच्यात ना थोडंसं चिमूटभर ना सोडा घालायचं आहे, म्हणजे अजून थोडीशी ना ही भजी फुगली जाते। तर ना तुम्हाला जर घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल, पण त्याच्यामुळे भजी चांगली फुगली जाते। आणि थोडंसं मी पाणी घातलेलं आहे, जास्त नाही घातलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। गॅसवर मी तेल आधीच ठेवलेलं आहे गरम करायला। तर आपण आता भजी करायला घेऊया। तर आधी बटाटा भजी तुम्हाला करून दाखवते। तर आता बटाट्याचं पाणी काढून घेतल्याने असं हे ह्याच्यामध्ये या बेसनाच्या पिठामध्ये बुडवायचे बटाटे आणि असे भज्या तयार करून घ्यायचे। खूप छान लागतात आणि लवकरही होतात। तर बघा आता मी या भज्या घालून घेतलं, गॅस फास्ट ठेवायचा आहे। सगळ्या भज्या घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस बारीक करायचा आहे।
तर आता मी ह्या सगळ्या भज्या याच्यात घालून घेतलेल्या आहे. तर आता ह्या एका बाजूनी झाल्या की आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. तर बघा ह्या भज्या आता एका बाजूने मी शेकून घेते. आता ह्या भज्यांना करायला तुम्हाला सांगू, बटाटे भजी करायला जास्त वेळ लागत नाही, लवकर होतात ते बटाटे भजी. कारण हे बटाटे आपण पातळ कापलेले आहेत, त्याच्यामुळे भजी पण लवकर पण होते आणि खायला पण अप्रतिम लागते. तुम्हाला जर सोडा घालायचा तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण जर असे सोडा घातल्याने आपल्या भज्या चांगल्या अशा फुगल्या जातात टम्म. त्याच्यामुळे मी थोडीशी घातली, जास्त नाही, जर असं चिमूटभरच घातलेलं आहे. तर आता या भज्या बटाटे भजी रेडी आहेत. आता मी हे काढून घेते. बघ, पावसाळ्यात एकदम साधी सोपी अशी भजी आहे बटाटा भजी. तर नक्की ट्राय करा, तुम्हाला ही भजी नक्की आवडेल. तयार झाली आहे बटाटा भजी. आता दुसरी आपण मिरची भजी तुम्हाला मी करून दाखवते. तर मिरची भजी पण तशीच करायची आहे, फक्त ही पण अशीच गॅस फास्ट ठेवायचा आहे, नंतर आपल्याला गॅस बारीक करायचं. तर सगळं असं बेसनच्या पिठामध्ये मी मिक्स करून घेते भजी. एक एक घालायची, त्याच्यामध्ये बुडवायची आणि मग एक एक सोडायची आहे त्याच्यामध्ये. तर अशी मी ही मिरची भजी पण तयार करून घेते. चांगली आता मी तुम्हाला कुरकुरीत ही भजी पण करून दाखवते. तर आता चांगल्या सगळ्या ह्या तेलामध्ये मी सोडून घेतलेल्या आहेत भज्या. आता हे आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. तर आता मी गॅस बारीक केलेला आहे, मगाशी गॅस फास्ट ठेवला होता. आता ह्या व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायच्या आहे. तर आता आपल्याला व्यवस्थित हे अलटून पलटून घ्यायच्या आहेत ह्या भज्या. तर बघा आता ह्या तयार व्हायला आल्या आहेत भज्या. जर अशा अजून भाजल्या पाहिजे, कारण आतून भजी ती एकदम कुरकुरीत व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे थोडीशी बारीक गॅसवरच ही भजी करायची आहे. आता मी झालेली भजी आता मी परत गॅस फास्ट ठेवणार आहे आणि असं जरा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर भजी रेडी आहे, मिरची भजी. आता आपण ही काढून घ्यायची आहे. तर बघा, झटपट अशी ही मिरची भजी खायला तयार आहे. बघा, जरासुद्धा तिखट लागत नाही. नक्की या पद्धतीने ही भजी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तयार आहे झटपट अशी मिरचीची भजी. एकदम लगेच होणारी भजी आहे, तुम्ही कधीही बनवू शकता. आणि आता आपण तिसरी भजी जी करणार आहे, कांदा भजी. तर कांदा भजी मी भजीला मी जरासा आकार वेगळा देणार आहे. आता असं गोला हाताने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. ते पीठ पण मगाशी मी सगळं व्यवस्थित तयार करून घेतलेलं. असा गोळा करून घ्यायचा आणि आपल्याला हातावर असे जसं वडे करतो ना, त्या आकाराचं आपल्याला करायचे, चपटे असे करून घ्यायचे. खूप छान लागतात ह्या पद्धतीत पण, फक्त जरा आकार वेगळा असतो, चव तीच आहे. तर मी सगळे असे मी करून घेते. आणि हे सुद्धा आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे. नंतर आपल्याला सगळे त्याच्यामध्ये भजी सोडून झाल्यानंतर तेलामध्ये आपल्याला गॅस बारीक करायचा. बारीक गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण आतूनही हे शिजले पाहिजे, नाही तर बेसन नंतर लागू शकतो. तर या भजीमध्ये मी जास्त बेसनही वापरलेलं नाही आहे आणि थोडंसुद्धा पाणी वापरलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ही भजी ना चांगली खाताना एकदम अशी कुरकुरी तयार होते आणि खूप छानच लागते. पाण्याचा जरासुद्धा वापर न करूनसुद्धा भजी एवढी सुंदर होऊ शकते. आणि मस्त अशी ही कुरकुरीत भजी, चांगला असा कांदा वगैरे ना मस्त असं क्रिस्पी झाल्यावर अजून छान लागतो. त्याच्यामुळे ह्या पद्धतीत ही भजी नक्की ट्राय करा. तर आता हे बघा, कलर यायला लागले सोनेरी रंग. तर ह्या पद्धतीत ह्या भज्या करून घ्यायच्या आहे, भाजून घ्यायच्या आहेत. आता तयार आहे, मी काढून घेते भज्या. तर या 3 प्रकारच्या भज्या रेडी आहेत खायला. तर ही भजी तुम्हाला पाहिजे तर टोमॅटो केचप चटणीबरोबर किंवा पुदिनाची चटणी असेल, खोबऱ्याची चटणी असेल, तुम्ही त्याच्याबरोबर खायला खूप अप्रतिम लागते. तर तयार आहे बटाटा भजी खायला. बघा, मस्त असा रंग आलेला पिवळसर. आणि त्याचबरोबर ही मिरची भजी पण जरासुद्धा मी करपवली नाही, बारीक गॅसवर कुरकुरीत अशी भाजली ना की बरोबर आतूनही शिजली जाते भजी. त्याचबरोबर मी कांदा भजीची अशी वडे टाईपमध्ये मी भजी केलेली आहे. खूप छान अशा 3 प्रकारच्या भज्या केलेल्या आहेत. तर नक्की या भज्या एकदा ट्राय करा, तुम्हाला या 3 भज्या आवडतील. आवडल्या असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.